विरार शहर महानगरपालिका प्रभाग क्रमांक 27 मध्ये येणाऱ्या सर्व गावांच्या गतिमान आणि सर्वांगीण विकासासाठी खंबीर संस्थेचे जबाबदार आणि दूरदृष्टीचे नेतृत्व असणारे भाजपा महायुतीच्या 4 उमेदवारांना आपले अमूल्य मत कमळ या निशाणी समोर बटन दाबून प्रचंड बहुमताने विजय करा, विजय करा, विजय.
विकास वसई शहर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2024 एकच ध्यास प्रभाग क्रमांक 27चा सर्वांगीण विकास प्रभाग क्रमांक 27 मध्ये येणाऱ्या सर्व गावांच्या गतिमान व सर्वांगीण विकासासाठी भारतीय जनता पार्टी शिवसेना शिवजी संघटना आगरी सेना महायुतीचे प्रभाग क्रमांक 27 चे अधिकृत लोकप्रिय उमेदवार सौ दमयंती भीमराव भोईर, श्री राजेंद्र यादव म्हात्रे, सौ हर्षला प्रवीण गावडे, श्री धीरेंद्र विलास कुलकर्णी, वसई विधान शहर महानगरपालिका प्रभाग क्रमांक 27 मध्ये येणाऱ्या सर्व गावांच्या गतिमान आणि सर्वांगीण विकासासाठी जबाबदार आणि दूरदृष्टीचे नेतृत्व असणारे भाजपा महायुतीच्या 4 नवीन उमेदवारांना आपल्या गावांवर या निकालामध्ये बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा, विजयी करा, विजयी करा. कमळ, कमळ, कमळ. लक्षात ठेवा,
होतं